प्राथमिक शाळा वनात शिकते। या श्लोक म्हणायला लहानपासून त्याला आवडत होती। आजी आणि बाबा बरोबर ते लहानपासून श्लोक म्हणत होती। तसंच आम्ही त्याच्या प्रगती बघून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं नाव घातला। त्याने सांगितलं तुम्ही एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सिलेक्ट होऊ शकता, त्याच्यातून प्रयत्न करा म्हणून सांगितली। त्याच्यानंतर आम्ही प्रयत्न केला। त्याच्यात त्याने गणपती श्लोक 50 सेकंदात ते म्हणू शकते आणि त्याच्यानंतर 8 श्लोक ते म्हटलेला आहे। त्याच्या म्हणून त्याला एशिया बुक ऑफ रेकॉर्डतून त्याला अवॉर्ड मिळालेला आहे। त्याच्यामुळे आम्हाला खूप कौतुक आहे त्याच्याबद्दल आम्हाला। आणि आम्ही काही कोर्स गिफ्ट करून असं नाही, ते आवडीमुळे ते केले आणि त्याला ड्रॉइंग करायची, असं घरात स्वच्छ ठेवून घ्यायची असं हव्यास आहे। आणि आम्ही प्राथमिक शाळेत घातला आहे आणि तिथला टीचरसुद्धा बऱ्या प्रकारचे शिक्षण बरोबर संस्कारसुद्धा शिकवत आहे। आपल्या मुलांना प्राथमिक शाळेतच घालायला हवी, म्हणजे आमच्या भाषा मातृभाषा त्यांना परफेक्ट येणार पुढे। त्याच्यामुळे ते बहुमुख्य आहे असं म्हणून मी सांगते। आमच्या मुलांबद्दल आम्ही खूप कौतुक करून बरं दिसत नाही, दुसऱ्याने कौतुक केला बरा दिसतो। तसं ते गव्हर्नमेंट स्कूलात बिजल गावस्कर टीचर हेडमास्टर आहे। ते बरा शिक्षण बरोबर त्यांना बरा शिस्तसुद्धा लावलेला आहे। सगळ्यांनी प्राथमिक शाळा मुलांना शिक्षण द्या असं म्हणून सांगायला मी खूप खुशी आहे।